दुर्गा सप्तशती अध्याय 7. ओम ऋषीरुवाच. अज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगी निघेहुनी चंडमुंड महादैत्य शस्त्रासह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीतसे. दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना. धरण्याला भवानीशी तत्पर गर्व सर्व झाले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती. काळा रंगमुखी आला क्रोधे संतप्त झाला. ललाटी भ्रुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना. तलवार पाश घेऊनी काली प्रकटली सोय. विचित्र खडवांगधरा मुंडमाळा गळ्यामध्ये. चित्त चर्म परिधाना शुष्क मांसा भयंकर. अति विस्तार वदना जिव्हा तरल भीषणा. निमग्न रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका. भक्षी प्राणास त्यांची या पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी सांगटा गज सैनिक. एका हाती धरोनिया त्यांचा ती प्राण भक्षित. सारथी रथ अश्वादी दैत्यसेना महानती. भयानक काळमुखी काळीच्या नाश होतसे. लाथा गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढुनी. गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची अस्त्र शस्त्र तोंडात धरुनी त्वरे. तोडोनी फोडोनी टाकी दात चावीत अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारिले. कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती. मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दुष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबळी. काली देवीवरी तेव्हा दावे चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयानलोचना देवी बाणानी न दिसे कुणा. मेघानी न दिसे सूर्ये देवीच्या मुखमंडळी. बाणचक्र पाळोनी हवतानी लीन तत्क्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकाट अद्भुत. विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे. तलवार थोर घेऊनी देवी हुंकार देतसे. धरोनी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावोनिया येता देवी तलवार घेऊनी. क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवितसे. महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे. पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी. दोघांचे मुंड घेऊनी काली गरजोनी थोरती. चंडिकेजवळी गेली विजयोन्मत्त बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली जी तुला. शुंभ निशुंभाशी आता वदावे त्वा स्वैरणी. ऋषीरुवाच. पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो. चंडिका देवी कल्याणी काळीशी गोड बोलली. चंडमुंडास मारोनी आली तू मज पासी गे. चामुंडा मुनींनी लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचितया प्राकार्थ भावार्थ टीकाया. श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये सप्तमोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.